Number 2, post office box. A post office box or PO box is a practical form of a Weston bridge. PO box हा practical form आहे Weston bridgeचा. It consists of 3 arms P, Q and R are adjustable. PO बॉक्समध्ये 3 आर्म दिसतात डायग्राममध्ये P, Q and R. and these are adjustable. तिघही आर्म या ठिकाणी ॲडजस्टेबल आहेत. The two ratio arm P and Q contain resistance 10 ohm, 100 ohm and 1000 ohm each. P आणि Q याच्यामध्ये रेजिस्टन्स जे आहेत ते 10 ओहम, 100 ओहम आणि 1000 ओहम असे 3 रेजिस्टन्स त्या ठिकाणी लावलेले आहेत P आणि Qला. द थर्ड आर्म R contain resistance from 1 ohm to 5000 ohm. थर्ड जो आर्म आहे R त्याच्यामध्ये 1 ओहमपासून ते 5000 ओहमपर्यंतचे रेजिस्टन्स लावण्यात आले. द अननोन रेजिस्टन्स X फॉर्म्स द फोर्थ रेजिस्टन्स. या ठिकाणी X हा जो अननोन रेजिस्टन्स आहे हा फोर्थ रेजिस्टन्स आहे. या ठिकाणी जसं मीटर ब्रिजमध्ये 4 रेजिस्टन्स लावलेले असतात त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी P, Q, R आणि X हा जो अननोन रेजिस्टन्स आहे हा फोर्थ आर्म त्या ठिकाणी आहे. देर आर 2 कीज K1 अँड K2. या ठिकाणी 2 कीज आहेत K1 आणि K2. प्रॅक्टिकली आपण कशा प्रकारे रेजिस्टन्स या ठिकाणी घेतो ते दिलेले डायग्राममध्ये. द रेजिस्टन्स इन द आर्म P अँड Q आर फिक्स टू डिझायर रेशो. P आणि Qचा रेशो आपण आपल्याला हवा असेल डिझायर्ड त्या व्हॅल्यूला आपण P आणि Qचा रेशो ठेवू शकतो या ठिकाणी. द रेजिस्टन्स इन द आर्म R is adjusted so that the galvanometer shows no deflection. Now the bridge is balanced. P आणि Q फॉर एक्झाम्पल आपण P आणि Qचा रेशो 10-10चे ओहमचे रेजिस्टन्स जर आपण P आणि Q मधून काढले तर P अपॉन Qचा रेशो येणार आहे 1 आणि P अपॉन Qचा रेशो आपण फिक्स केला डिझायर्ड व्हॅल्यूला ठेवला. जनरली आपण P अपॉन Q हा रेशो 1पेक्षा जास्त ठेवतो. P अपॉन Qचा रेशो जर आपण 100/10 घेतला तर आपल्याला त्या ठिकाणी रेशो हा 10 मिळणार आहे. आणि आता 10 ओहमच्या रेशोसाठी आपल्याला R हा ॲडजस्ट करायचा आहे. R ठीक जो आहे आर्ममध्ये आपल्याला 1 ओहमपासून ते 5000 ओहमपर्यंतचे रेजिस्टन्स त्या ठिकाणी आपण ॲडजस्ट करू शकतो. त्या ठिकाणी रेजिस्टन्स हा हा अशा प्रकारे ॲडजस्ट करायचा की गॅल्व्हनोमीटर हा आपल्याला नल डिफ्लेक्शन दाखवेल, 0 डिफ्लेक्शन दाखवेल. नाव द ब्रिज इज बॅलेन्स. आणि गॅल्व्हनोमीटर हा 0 डिफ्लेक्शन दाखवत असेल तर आपला ब्रिज हा बॅलेन्स आहे असं आपण म्हणू शकतो. द अननोन रेजिस्टन्स X is equal to RQ upon P. Therefore, we can calculate X is equal to RQ upon P. आपण रेजिस्टन्स जे कॅल्क्युलेट करतो आपल्याला जो रेजिस्टन्स मिळणार आहे X तो कसा कॅल्क्युलेट करता येणार आहे RQ अपॉन P. आपण व्हॅल्यू कॅल्क्युलेट करता X अपॉन P इज इक्वल टू आपल्याला मीटर ब्रिजमध्ये जे आपण व्हॅल्यू कॅल्क्युलेट केल्या होत्या वेस्टर्न नेटवर्कमध्ये बघितलं R1 अपॉन R2 इज इक्वल टू R3 अपॉन R4. त्यानुसार आपण ह्या ठिकाणी Xची व्हॅल्यू कशी कॅल्क्युलेट करणार आहोत RQ अपॉन P. वेअर P अँड Q आर फिक्स रेजिस्टन्स इन द रेशो आर्म. रेशो आर्ममध्ये आपण P आणि Q हे 2 फिक्स रेजिस्टन्स घेतले होते. अँड R इज ॲन ॲडजस्टेबल नोन रेजिस्टन्स. आणि Rसुद्धा आपण ॲडजस्ट केला अशा प्रकारे ज्यामुळे आपल्याला गॅल्व्हनोमीटर हा
डिफ्लेक्शन दाखवणार नाही. दॅट इज द आर इज ऑल्सो नोन. इफ एल इज द लेंथ ऑफ द वायर अँड आर इज द रेडियस, then the specific resistance of the material of the wire is given by. आपण x हा जो आहे, एक्सला ज्या वायरचा आपण रेजिस्टन्स कॅल्क्युलेट करतो आहे त्या वायरची लेंथ जर एल असेल, आर हा जर रेडियस असेल वायरची आणि रो ही स्पेसिफिक रेजिस्टन्स असेल, तर आपण रो हा कॅल्क्युलेट करू शकतो. रो इज इक्वल टू XA upon L, but A is what? Pi r square. Therefore, rho is equal to X pi r square upon L. Next topic is potentiometer. Potentiometer principle. A potentiometer consists of long wire AB of length L and resistance R having uniform cross section area A. पोटेन्शिओमीटरमध्ये लॉंग वायर असते, जिला आपण डायग्राममध्ये ए बी दाखवलं आहे बघा. ऑफ लेंथ एल, ए बीची लेंथ एल आहे असं कन्सिडर करू. ए बी ह्या वायरचा रेजिस्टन्स आहे कॅपिटल आर, हॅविंग युनिफॉर्म क्रॉस सेक्शन एरिया ए. ए बी ह्या वायरची लेंथ एल आहे, तिचा रेजिस्टन्स हा आर आहे आणि युनिफॉर्म क्रॉस सेक्शन एरिया आहे कॅपिटल ए. अ सेल ऑफ EMF E हॅविंग इंटरनल रेजिस्टन्स आर इज कनेक्टेड अक्रॉस ए बी. या ठिकाणी EMF E असणारा एक सेल कनेक्ट केला आहे ज्याला इंटरनल रेजिस्टन्स आहे स्मॉल आर ॲक्रॉस द ए बी. ए बी ह्या वायरच्या ॲक्रॉस आपण या ठिकाणी एक सेल अप्लाय केलेला आहे, सेल कनेक्ट केला आहे, ज्या सेलची इंटरनल रेजिस्टन्स स्मॉल आर आहे आणि EMF आहे E. द करंट थ्रू ए बी, आपल्याला माहिती आहे करंट जर कॅल्क्युलेट करायचं झालं या वायर ए बीमधून, ओहम्स लॉ आपण या ठिकाणी अप्लाय करतो. What is Ohm's law? I is equal to V upon R, but here the R is the resistance of the wire and also the resistance of the cell. V is the potential of the cell. Therefore, I is equal to V upon R. Instead of V upon R, we can add an epsilon upon R plus R. Therefore, we get I is equal to epsilon upon R plus R. Potential difference across AB is VAB, that is equal to IR. AB ह्या वायरच्या अक्रॉस जो पोटेन्शियल डिफरन्स असणार आहे दॅट इज I into R. But now we can calculate the value of I. What is I? I is equal to epsilon upon R, capital R plus R. या ठिकाणी आयची आपण आत्ताच व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली की वायर ए बीच्या अक्रॉस करंट किती असणार आहे, ॲप्सिलॉन अपॉन आर प्लस आर. ही व्हॅल्यू या ठिकाणी आपण व्ही ए बी इज इक्वल टू आय अपॉन आर व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली. त्या ठिकाणी आपण आयची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. आय इज इक्वल टू ॲप्सिलॉन अपॉन आर प्लस आर इंटू कॅपिटल आर. Therefore, the potential difference per unit length of the wire is, या ठिकाणी VAB हा पोटेन्शियल डिफरन्स काढला आपण. पर युनिट लेंथसाठी जर आपण पोटेन्शियल डिफरन्स कॅल्क्युलेट करायचा म्हटला तर VAB अपॉन L असा तो पोटेन्शियल डिफरन्स आपल्याला घ्यावा लागेल. VABची आपण आत्ताच व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली ती व्हॉट इज द VAB, ॲप्सिलॉन आर और ER अपॉन आर प्लस आर. ही व्हॅल्यू या ठिकाणी आपण सबस्टिट्यूट करूया. VAB अपॉन L इज इक्वल टू ER अपॉन आर प्लस आर आणि परत त्याला डिवाईडला काय येणार आहे L, कारण आपण पोटेन्शियल डिफरन्स पर युनिट लेंथ घेतो आहे म्हणून. या ठिकाणी द पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन A अँड C इज वेई AC. या ठिकाणी एक नवीन पॉईंट आपण C हा पॉईंट घेतला आहे वायरवर आणि ज्या AC ह्या वायरची लेंथ आपण स्मॉल L एवढी घेतली आहे.
स्मॉल एल एवढ्या लेंथ असलेला वायरचा पोटेन्शियल डिफरन्स VAC आहे असं आपण कन्सिडर करूया. आपण म्हणतोय द पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन A and C is VAC, therefore VAC is equal to K into L. या ठिकाणी K हा कॉन्स्टंट आहे. दॅट इज VAC is directly proportional to the L. VAC ची व्हॅल्यू आपल्याला K into L मिळणार आहे. K ह्या ठिकाणी कॉन्स्टंट आहे. दॅट इज VAC is directly proportional to L. पोटेन्शियल डिफरन्स जो मिळणार आहे AC वायरच्या अक्रॉस तो आपल्याला Lला डायरेक्टली प्रपोर्शनल आहे असं मिळणार आहे. नेक्स्ट वन इज द व्हिडिओ टू शोज द potentiometer experiment. Potentiometer is an instrument used for the measurement of potential difference. It consists of a 10-meter long uniform wire of manganese or constantan stretched in 10 segments, each of 1 meter length. The segments are stretched parallel to each other on a horizontal wooden board. The ends of the wire are fixed to copper strips with binding screws. A metal scale is fixed on the board parallel to the wire. Electrical contact with the wires is established by pressing the jockey J. Principle of potentiometer. A battery BT is connected between the ends A and B of the potentiometer wire through a key K. A steady current I flows through the potentiometer wire. This forms the primary circuit. A primary cell is connected in series with the positive terminal A of the potentiometer, a galvanometer, high resistance and jockey. This forms the secondary circuit. If the potential difference between A and J is equal to the EMF of the cell, no current flows through the galvanometer. It shows zero deflection. AJ is called the balancing length. If the balancing length is L, the potential difference across AJ is equal to IR into L, where R is the resistance per unit of the potentiometer wire and I the current in the primary circuit. Therefore, E is equal to IR into L. Since I and R are constants, E proportional to L. Hence, the EMF of the cell is directly proportional to its balancing length. This is the principle of a potentiometer.